दोन दोन चार, चार चौक किती रे? पैसाच पैसा. कुठं सांगायचं नाही बरं का. हा विषय आपल्या दोघांची आत, नाहीतर होईल गावात बोबाटा. कळलं का? हा भांडण लपडी लांड्याला बाड्या संध्यास आलाय जोर. सुमडीत कोंबडी सगळीच करत्यात उघड होई तो चोर. 9 टक्क पाजून झिंगाट केली गावात पुढारी पोर. 9 टक्क पाजून झिंगाट केली गावात पुढारी पोर. मटणाचा रसान बेळीच पोत दारूचा येतो या पूर. मटणाचा रसान बेळीच पोत दारूचा येतो या पूर. 9 टक्क पाजून झिंगाट केली गावात पुढारी पोर. 9 टक्क पाजून झिंगाट केली गावात पुढारी पोर. एक नार अन समजेच बेजार करत्यात नुसत्या कुरघोडी. एक नार अन समजेच बेजार करत्यात नुसत्या कुरघोडी. फुकटची पिऊन बोंबलत फिरत्यात बिनकामाची बेवडी. फुकटची पिऊन बोंबलत फिरत्यात बिनकामाची बेवडी. एक वाडी नुसत्या भानगडी. एक वाडी नुसत्या भानगडी. ते झेले अण्णाच्या घरी काही लग्न बिग्न काय? आता हे जेल आणणं तर कितवं लग्न म्हणावा. की तो काय लग्न? हा अहो, ती एक तर बायको त्यांची. आणि ती कोण तुला? अहो चेअरमन, अशा किती आहेत मंजुळा. हा तरी समजा गाव होतोय त्या अण्णाभाऊची गोळा. जणू काय अन्नाचा लईच लाळा. हा आणि अण्णा देव बोळा. आणि ते अख्खं गाव अण्णा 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 म्हणत होते अण्णाभाऊची गोळा. ते बघा ना किती जण नाचत. हा ते बाब्या कसा नाचत आहे बघा. हा ते हमोल. हा ते बाळ बाबा का कसा चिंगा आलाय त्याला. आणि जेले अण्णाने तर तुझा तरच वर केले. ते चड्डी दिसायची राहिली पार. अयो बघा बघा. हो हा तुमची राणी. आमची हा राणी बघा. आमची हा कशी पखाड काढून नाचत ती पिसारा काढून. हा? अहो आमची राणी काय म्हणताय. अहो मेंबर बाई. हा मग आमची राणी आहे. काय चेअरमन युती होती ना. आहे ना. आणि तुमच्या राणीने तर युती फोडली. जेल्याला तर माग जेल्याला फोडली तिला. हा अहो चेअरमन फुटत नसतंय. नाही मग जेव्हा भावाची माणसं आहे आम्ही. हा जेव्हा भावाची मग? मग फोडली. हा संपला विषय तुमचा. जेल्याने नेली राणी तुमची वडून. अहो चेअरमन एखाद्या कार्यक्रमाला जर बोलावलं तर जावं लागत होय. मग मान्यवर माणसं राहिले नाही आपण. जावं लागत. आणि मग लगेच फुडली. लय तळमळ नका करू. हा. आता काय दिवसभर आपण नव्हतो इथं. हा. त्याच्यामुळे काय चाललंय आपल्याला माहित नाही. पण चेअरमन मला एक म्हणायचे, हा. गावचा सरपंच कोणी तुम्ही आणि मग गावामध्ये काय खबरबात चालली, काय खळबळ चालली हे मला नको का कळायला. लय तळबळ नका करू. लय त्रास करून घेऊ नका. जाऊ द्या तुमची राणी तिकडं. पण मला काय म्हणायचं, तुमची तळबळ मला कळाली. पण आता कसं आहे हा. सर, दिवसभर हिंडतोय सगळं. काय चाललंय नक्की कळा नाही. काय गौड बंगाली बघायला. आपण नेमकं बघून येऊ. हा काय चाललंय ते. चला तुम्ही. चला चला. तिकडे बाळूला विचारू. अरे बाळे, अरे तू इकडं काय करतोय. सरपंच नाचा नाचा. अरे काय
काय नाचा गावात तिथं ग्रामपंचायत मधून इथं काय त्याला आलाय तू हा? अहो काय माहित नाही तुम्हाला सरपंच अहो ते 1.25 लाखाची गाडी अरे हे काय अहो नाचा अरे नियम सांग हो 1.25 लाखाची गाडी थांबा ते काय करत नाही कडे ते काय कळा ना कोण शियाना कोण आहे याच्यात जेड्याला नाचतोय तो आंबोल नाचतोय भाज्या नाचतोय हा ये बघू काय काय चाललंय यांचं अमोल अमोल अहो काय झालं सरपंच अरे चाललंय काय 1.25 लाखाची गादी आहे सरपंच 1.25 लाखाची गादी येते अरे काही कळा नाही यांचं काय नाचा की तुम्ही बस अरे काय चाललंय गोंधळ 1.25 लाखाची गादी आहे नुसती नाचा सवाला काय यार पण का नाचत आहे तुम्ही हा? नाचा तुम्ही 1.25 लाखाची गादी काय येड्याचा बाजार येड्याचा पाऊस हो मेंबर बाई कळा ना काय चाललंय या की तुम्ही राजे काय नाचतोय काय अहो गादी 1.25 लाखाची या की तुम्ही नाही काय नाचवायचं चाललंय व काय कळा ना शेरमन पर्याट लावलंय काय कळा नाही याला काय जिंकलेत सगळी हा काय जिंकलं काय कळा 1.25 लाखाची गादी 1.25 लाखाची गादी आम्ही नाचा नाचा त्याला बाजूला घे त्याला नीट विचारा अरे काय गोंधळ घातला? काय नाचत आहे तुम्ही हा 1.25 लाखाची गाडी 1.25 लाखाची गाडी. अकरा वाडीत भारी नाचा काय खरं नाही तुमचं भाऊ. नाचा काय चाललंय येड लागलं काय कळा ना यांना चेअरमन चला काय चाललंय काय कळा ते गादी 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 गाडी काय काय कळा ना नुसतं डोक्याचा बुगा झालाय बुगा चेअरमन डोकं फुटायची वेळ आली मला येत कळा ना ह्यांना काय भूत लागलं का काय भूत सकाळपासून ठेवते मला तर काय वाटतं माहितीये का हा. सकाळीचा सगळ्या आपल्या दोघांचा झालाय ऍक्सिडेंट आणि त्याच्यात गेलोय वर आणि झाली आता आपली भूत त्याच्यामुळं आपल्याला ते काय ओळखी ना आणि ओळखही जाईना गादी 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 चेअरमन तुम्ही चला बरं चला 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 बसा बसा काय गाडीन 1.25 लाख काय कळा ना डोकं फार वैता झालाय डोक्याचा चालते ना हा बर काय अरे ते आला का गादीचा विषय अरे ते गादीचा विषय सोडून बोला राव तुम्ही हा नको गेले त्या गादीच्या विषयाने हे हा ठेवा हा चालते बरं सर झालं सर पण तुम्ही इथंच भेटलात बोला की काय म्हणताय काय नाही तुमच्याकडे येत होते माझ्याकडं आपण नाही बोलणार आम्ही आता फुगलो का हो काय झालं मला फसवलं त्या दिवशी काय झालं काय हा म्हणले पार्टीला चला हॉटेलवर नेलं आणि तिथं तुमचा नवरा उभा अहो आमच्या लग्नाचा वाढदिवस होता लग्नाचा आणि मग हॅपी काय लग्नाचा वाढदिवस बरं का थँक्यू अहो सोडा की लग्नाच्या शुभेच्छा बरं का थँक्यू मग काय म्हणताय अजून तुम्ही ऐकलं का हो? काय आपल्या अण्णांना ना गादी लागली लागली लॉटरीची लॉटरीची गादी लागली अरे त्या गादीचा विषय नका काढू मेंबर बाई वाईटा घालाय त्या विषयाने नुसता अहो 1.25 लाखाची आहे 1.25 लाखाची आहे का बरं असू दे की मग मी काय करू त्याला जाऊ दे मोर द्या मग घ्यायची घ्यायची तर घ्या की मग द्या की घेऊन कोण मी
देणार. चला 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 की लगेच. गाडी साधी बोला मग. अहो घेऊ ना, तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्यासाठी काही पण. आणि मग गादी घेतो, पण कुठं सांगायचं नाही बरं का. हा विषय आपल्या दोघांची आत, नाही तर होईल गावात बोबाटा. कळलं का? चालतंय की तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का मी. घेऊ घेऊ गादी घेऊ. हो चालतंय की. हा मग सोडता का तिकडं? कुठं चाललात? चल जा, जरा चाललंय इथं काम आहे जरा. मग चला सोडता बसा. चालते चालते, 100% गादी घेऊ. हो चला. नीट बसा बरं का. हो बसलो बसलो. चेअरमन, ते सकाळपासून 1.25 लाखाची गादी का गाडी काय कळायलाच तयार नाही. काय काय ना आता त्यात गोंधळ घातलाय. नाही तर काय. सरपंच हा. सकाळी लयच झोंबलो तुम्हाला. गप्पा भाऊ. ए अमोल, अरे कुठं फिरतोय बोंबलत? गावातच हिंडतोय, चांगली कामं करायची फिरतो सरपंच. हा काय चांगली कामं? लोकांना देखवते का चांगली कामं केलेली? खबर. लोकांचं कसं हा. आहे, उघडे फिरून देत नाही, नागडे चलून देत नाही. हो ना आकडा. आहे का? हो ना. हा, बघा कसं आहे. बरं ते जाऊ दे मग. हा. अमोल मला एक सांग, ते झेल्या अन्नाची काय भानगड आहे रे? जेल्यांनाची सापडलं काय कुठे जेल्यांना? अरे पाहिलं ना याच्या बुद्धीला कसर लागली. हा. अरे बोलतोय एक आणि बोलतो सांगतोय तू. हा? नाही, नाही. अमोल मला सांग, ती जेल आणण्याची ती काय गाडी घेतली मात्र 1.25 लाखाची. कोणी घेतली हा जेल अण्णांनी. हा गाडी? हा त्याला मग. काय तुम्ही बोलता हा? सरपंच? मग? गाडी नाही, मग गादी गादी, झोपायची गादी. गादी हा या झोपायची. आणि 1.25 लाखाची. हा मग काय भाऊ हे ऐकाव नावालाची. बघ ना. दे, मी कानात सांगतो. काय भाऊ काय असं आहे का? म्हणजे मला कळून द्यायचं नाही. सांगतो सांगतो चेअरमन. हा हा कानात ठोकू नका. ऐका बाबा नीट. हा असं आणि मग काय? 1.25 लाखाची गादी. गादी. हा, कळलं कळलं, कळलं कळलं. तरी म्हणलं सकाळपासून काय तमाशा चाललाय. तमाशा नाही, मग? डीजे डीजे. डीजे. हा हा मग आता जेल्या अण्णा म्हणावा बस तळीत पाहिजे. हो. आता सरपंच हा. आम्ही जातो आता हळूहळू वजे वजे. बर हा? हो. बरं बरं. आणि आम्ही काय शेवटी तमाशातले पोकळ राजे. चांगलं जुळवले बचे राजे. या टकाव टकाव करीत. बरं सकाळी लय जमलेलं मला वाईट वाटलं बरं. या या निघा. तुम्हाला घ्यायची काय कधी गादी जेल्यांना? नाही नाही आम्ही एका माणसाला घेणार रे. म्हणजे सदस्य बाईला नाही नाही आमच्या घरच्याला. नाही नाही, सकाळी लय झोपलो. हो, या कधी? या या येऊ का? काय मग काळ बियार येड्याचा बाजार. कशी तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल. मस्त 1.25 लाखाची गादी, लाल लाल गादी, असं आरामशीर झोपायचं. हं. नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल. अण्णा मायला चेअरमन कवा आलं कळालं बी नाही. कसं करायचं अण्णा तुम्हाला? आता तुम्ही रंगमालात गादीवर रंगमान झालात ना. अरे शेर कभी घास खाताय काय चेअरमन? पण अण्णा मला एक म्हणायची, 10-5 हजार रुपयाला गादी मिळती आणि 1.25 लाखाची गादी म्हणजे काय भानगड आहे हो? ही गादी काय तुम्हाला विमानासारखी आकाशात घेऊन जाते काय? हं? मला वाटलंच होतं तुमच्यासारख्या फडतुसांच्या मनात ना काहीतरी काळ बिर येणारच. काळ बेरे कायचं अण्णा, गोरेचे. पण मला म्हणायची, ही 1.25 लाखाची गादी, त्याच्यात काय रत्न बित्न घातल्यात काय काय तुम्ही? अरे हॅट रत्न जवाहरात सगळं अशी फडतूस. हं? बहुमूल्य आहे, बहुमूल्य. हं. बहुमूल्य. हं. आता बहुमूल्य तुम्हाला कसं काय सांगावं बाबा? अहो त्याच्यात काय कारतूस भरली काय मग तुम्ही? काढतोस भरून काय माणसं मारायचीत का चेअरमन आपल्याला? अयो मग नक्की आहे तरी काय? हं. जादूची गादी आहे, जादूची 1.25 लाखाची. हं. अण्णा आता लय तालून नका बरोबर का? एकदाच सांगू टाका राव.
ती ना हा. मॅग्नेटिक गादी मॅग्नेटिक मॅग्नेटिक म्हणजे? आपण असं त्याच्यावर माणूस झोपला का त्याच्या अंगातले सगळे रोग असं ओढून अयो. घेतो. हा. आणि आणि ती मग तुम्ही सांगा हा. तर मग ती धातू हा. किती बहुमूल्य असन त्याच्यातला अण्णा हा. तुम्ही त्याच्यात झोपला का कधी? आणि मग बायकोला घेऊनच झोपलो पहिल्या वेळेला अयो. हा, केलं उद्घाटन कशाचं गादीच होय असं म्हणा ना मग. मग घ्यायची का तुम्हाला गादी? नको नको ते आपल्या काय परवडत का ते? अरे काय चेअरमन 17 एकराचा बागायदार पार भिकारी झाला का? अरे पार पैशाला उदया लागले असतील ना तिकडं. हा ही एक स्कीम आहे चेअरमन. कसली? कसं आहे, तुम्ही मेंबर झाले, पैसे दिले, गादी तुमच्या घरात, हा. तुम्ही तुमच्या खाली 2 मेंबर टाकायचे. खाली हा ते 2 सदस्य काय करणार, त्यांच्या खाली आणखी 2 सदस्य टाकणार. काय होणार मग? त्याच्यामुळं तुम्हाला जे कमिशन येईल ना, हा. तुमची गादी नील फुकाट. होय. हा खरी गंमत तर पुढे आहे. पुढं काय? तुम्ही जे खाली 2 मेंबर टाकलेत का हा, नाही सदस्य, हा ते काय गप्प असणार आहेत का? मग ते काय करणार आहेत, ते आणखी 2 सदस्य करणार. खरं का काय? मग त्यांनी काय होणार, तुम्ही 2 महिन्यांनी म्हणणार हा. काम धाम नको, वावर पडीक पडले तरी चालते, नुसतं असं चोपड्यावर बसायचं आणि खाटा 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 नोटा मोजायच्या. हा. मग तुमचे किती झाले सभासद? आपले सगळे पैसे वसूल झालेत. हा? हा तुम्ही उठा, आणा पैसे लगेच. आज पैसे भरा, उद्या गादी तुमच्या घरात. हा अण्णा हा थोडं घरच्याला विचारावं लागेल, मंडळीला विचारावं लागेल, तिचा विचार घ्यावा लागेल. लई विचार नका करीत बसू. अहो तुम्ही एकदा झोपून बघा गादीवर. हा असं झोपलं ना का चुंबक आहे चुंबक, सगळे आजार गोडून घेत, गायब सगळे आजार. हा लवकर करा विचार, हा ना पैसे खरं आहे ना, विचार करतो, मंडळीला विचारितो. हा? लवकर करा. तुम्ही आज मेंबर झाले ना का तुमच्या खाली लई सरपंच बर का, गुरुजी, हा. झिंगराजी समजे तयार आहे, त्यांच्या आधी व्हा तुम्ही मेंबर. लई पार शेवटी झाले काय फायदा आहे तुमचा? हा तुम्ही आज मेंबर झाले ना, तुमच्या खाली लगेच त्यांना टाकून देतो. बरोबर. काय आणि तुम्हाला सदस्य गोळा करायला ना, मग मी आहे ना, मी करतो ना मदत बरं. तुमच्या खाली माणसं टाकायला. हा ना पैसे लगेच. आज जातो पण आता मंडळीला विचारावं लागेल, तिला घरच्याचा विचार घ्यावा लागेल. झालं मग काय जे तुम्ही आणताय, अजून बायकोच्याच वंजळीनी पाणी पिता. आज नवीन लग्न होतं तोवर ठीक होतं, बायकोच्या तालावर नाचायचं. आता म्हातारपणात कवर बायकोचं ऐकता. हा बरं. आणि अशाने काय होणार आहे काय? मला नाही वाटत तुमच्या. उठा, त्याला लई चांगली माणसाला. चला उठा, निघा तुम्ही, निघा जावा. बघतो हा. करू हा. हा या तुमच्या चेन्नईवरती आहेत आपली किती कमी मेंबर येत. हा तुम्हावर केली मी मर्जी बहाल. जमायला चेअरमनला तर गटावला. आता अजून एक मेंबर गटवायला पाहिजे, म्हणजे आपल्या खाली 2 झाले का आपले हळूहळू पैसे वसूल. कोणाला सांगावा, अरे वा पांडवा दिसतोय बसलेला, पांडवालाच गटवितो आता बरोबर. हे पांडवा, हा लय निवांत बसला बा आज. हा बरं झालं इथंच भेटला. का बरं? अरे तुझ्या फायद्याची गोष्ट सांगायची. खरं का काय? आणि मग हा? हा, अरे वा, हे आपण आणली एक गादी, गादी. अशी मॅग्नेट आहे त्याचे, चुंबक. हो हो. माणूस त्याच्यावर झोपला का अंगातली सारे रोग असं ओढून घेतोय पार, हा? आणि पार खडखडीत बरा होतोय. कसा माणूस कसा आजार असू दे. हा असली भारी गादी आणलेली. हा आणि शिवाय फायद्याची गोष्ट काय त्याच्यात, हो. तो काहीच करायचं नाही. एकदा का तू पैसे भरले का गादी दुसऱ्याची तुझ्या घरात, लगेच आणि तो फक्त खाली 2 सदस्य करायचे. 2 सदस्य केले ना का ते आपोआपच 2 सदस्य करतात. वाढत जातात. हा आणि त्यांनी 4 केले का तुझे सारे पैसे वसूल, म्हणजे गादी फुकाट एकदम. हा असं राहतं हे. आणि मग पुढचे जसे जसे पैसे सदस्य वाढतात तसे तसे नुसते पैसे गोळा करायचे. अरे महिनाभरात तुला दुसरं काम करायची सुद्धा गरज नाही, नुसत्या नोटा मोजायच्या बसल्या बसल्या. हा अन्न म्हणजे साखळी पद्धत म्हण ना. हा तसंच असतंय साखळीसारखंच. पण अरे आपल्याला काय, आपण नुसतं एकदा मेंबर केले का ते करतात खाली काम आपोआप आणि पैसे घ्यायचे फक्त. बरं, किंमत किती गादीची? काय नाही, फक्त 1.25 लाख रुपये. 1.25 लाख? हा अरे, सोसायटी पण मंजूर झाली मला ना. आणि मग काय 1.25 लाख सोसायटी काढायची, ते देऊन टाकायची आपल्याकडे. उद्या तुझ्या दारात गादी लगेच घरी गादी मस्त झोपायचं गादी. हा आणि अन्न हे काय हा. कमिशन आहे ते कमिशन? कमिशन. हा. आणि मग हे काय, हे खाली मेंबर झाले हो, त्याच्यामुळे तर आपली गादी फुकट होती ना.
तसं कमिशन राहतंय. नाही नाही तसं अण्णा मग? अण्णा कमिशन तुम्ही भरायचं ते मेंबर पण तुम्हीच बघायचे नाही तर आपल्याला लोक बघा आधी नाही मेंबर बघू लागेल मी आता कमिशन मी कसं काय द्यायचं. कमिशन तू नाही आपल्याला नको आधी अण्णा नका तर पण उठ त्या आईला काही बी असं कमिशन कुठे भरून होत असते का. जाऊ का अण्णा मग जाय कमिशनचं मेंबरचं कमिशन मिमिशन काय नाही रोख पैसे देतो ना ना हा रोख पैसे दे पण कमिशन मिमिशन काय नाही. यायला जे उठत आहे ते असलंच भेटत आहे म्हणून कमिशन कापून घ्या आणि बाकीचे भरतो यांच्या ठेवलं देवानी. अरे वा काय करावं तिच्या मग आईला आता कोण बघावं बा एक तरी बघायलाच लागत आहे. ते म्हणतो संध्याकाळी होणारच आहे तयार बघू काहीतरी निघन मार्ग. 1.25 लाखाची गादी मॅग्नेट याच्यात मॅग्नेट तुला घ्यायची का गादी तुला घ्यायची ये 1.25 लाखाची गादी 2 सभासद फक्त पैसाच पैसा. सव्वा लाखाची गादी चुंबक आहे चुंबक. ए तुला घ्यायची का गादी 1.25 लाखाची गादी चुंबक आहे. घे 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 तुला घे घे. काय चाल ना तिकडे अरे बाबूराव हा. गेल्या अण्णाला काय आलं बघ कोण हे काय झेले नाही का ऐकून तरी बेकार असं चालत. अरे येडा माणूस झालाय पण गेल्या अण्णा सारखा दिसतोय बघ ना जरा. ए कोण झेले अण्णा कोणता झेले अण्णा गादी घ्यायची का गादी जाऊ. अरे खरंच आहे अरे झेले अन्नाच आहे झेले अण्णा झेले अण्णा काय झालं याला काय अवस्था केली झेले अण्णा झेले अण्णा काय झालं येडा झाला गेल्या अण्णा येडा. काय झेले अण्णा काय झालं तुला इथं आणि हे काय अवस्था केली. ए बाबराव ए पांडवा हा कोणी अण्णा आहे अण्णा. झेले अण्णा याड लागलंय त्याला याड. तुला घ्यायची का गादी 1.25 लाखाची गादी चुंबक आहे चुंबक 2 फायदे. अगो बाबो म्हणजे 1.25 लाखाच्या गादीचा प्रयोग फसला यांचा म्हणायचा गेला मातीत. बरं झालं बा मी गादी नाही एकात घेतली नाही तर मला असं दुकान थाटावं लागलं असतं. मॅग्नेटची गाडी चुंबक घे गादी किती गाडी मला गाडी दे सव्वा लाखाची गादी मॅग्नेटची गाडी सव्वा लाखाची मॅग्नेटची गादी आयुष्यपत आता सरपंचांनी नाही घेतली नाही तर आता काय सांगायचं हा ए द्या शेळी भाकर हे दे 10 रुपये दे 2 रुपये असं म्हणायची वेळ आली असती. अयो चला बा आपल्या सरपंचाला सांगायच्या आधी आपल्या निघलं पाहिजे. अयो नको मला काय वाटत माहिती आहे का त्या दिवशीचं काहीतरी गादीचं आपण नाचत नव्हतं का त्या प्रॉब्लेम काहीतरी अडचण त्याचं काहीतरी झालाय गोंधळ 1.25 लाख उडाले वाटतं अण्णाची. मला तेच वाटत आहे तुझं मला आता ना फार उतरले मला पहिल्यांदा आहे ना 2 चपट्या लागला तुझं इथून पण नको आपलं भानगड बिनगड हे अजिबात नको हे बाई याड लागले त्या माणसाला जाऊ. ए तुला घे गादी 1.25 लाखाची गादी 2 फायदे 2 सदस्य त्यांचे पुन्हा 2 सदस्य 2 4 चौक किती रे पैसाच पैसा.
सव्वा लाखाची गादी चुम्मा घे चुम्मा. एक वाडी नुसत्या भानगडी नुसत्या भानगडी.